आपण स्वर शिकूया. अ, आ, ई, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, आहा, रू. आता आपण शिकूया स्वर आणि त्यांचे शब्द. अननस, आई, इमारत, इडलिंबू, उपमा, ऊस, एकटा, ऐरावत, ओढणी, औषध, अंजीर, आहा, स्वतः, ऋषी. आता आपण शिकूया व्यंजन. क, ख, ग, घ, च, छ, ज, झ, ट, ठ, ड, ढ, ण, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष, ज्ञ, त्र, श्र. आता आपण शिकूया व्यंजन आणि त्यांचे शब्द. क, कमळ, ख, खडू, ग, गवत, घ, घर, च, चमचा, छ, छत्री, ज, जहाज, झ, झरा, ट, टरबूज, ठ, ठसा, ड, डबा, ढ, ढग, ण, बाण, त, तलवार, थ, थवा, द, दरवाजा, ध, धबधबा, न, नळ, प, पतंग, प, फणस, ब, बदक, भ, भटजी, म, मगर, य, यज्ञ, र, रथ, ल, लसूण, व, वजन, श, शहामृग, ष, षटकोन,
स ससा, ह हत्ती, ळ बाळ, क्ष क्षत्रिय, ज्ञ ज्ञान, त्र पत्रकार,